चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम गाईड स्टेट बोर्ड महाराष्ट्र आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। आज मी घेऊन आलेलो आहे इयत्ता 11वी 12वीसाठी ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमधला भाग IUPAC नेमिंग। तर आपण IUPAC नेमिंगला असं आपण सुरुवात करणार आहोत। तर आज आपण IUPAC नेमचे कार्बनला म्हणजे कार्बनचे IUPAC नेम कसे काढायचे, कार्बनचे नाव हे कसे द्यायचे। तर मी काय IUPAC नेमचे नोट्स हे सूत्र आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवलेत। जर कोणी व्हॉट्सअप ग्रुपला नवीन नसेल तर मी तर शिकतो व्हॉट्सअप ग्रुपचं तुम्हाला माहिती असेल। आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याची 10वी 11वी 12वीची नोट्स PDF काही सूत्र मेन ते व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवले जाईल। जर कोणी व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन झालं नसेल तर खाली डिस्क्रिप्शन्समध्ये लिंक दिलेलं व्हॉट्सअप ग्रुप लिंक म्हणून, तिथून तुम्ही जाऊ शकता। आणि आज आपण अल्कोहोल फिनॉल इतर इयत्ता 12वी केमिस्ट्रीमधली ऑर्गॅनिक केमिस्ट्री ते चॅप्टर पाहिले आपण। ते जर तुम्ही पाहिलं खाली डिस्क्रिप्शन्समध्ये लिंक दिली त्याची। आणि IUPAC क्लासिफिकेशन केलं तर अल्कोहोल फिनॉलचे आज आपण IUPAC नेमचे बेसिकपासून शिकणार आहोत। सुरुवात करण्याचा एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की तुम्ही चॅनल जर नवीन तर सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉन ऑलमध्ये प्रेस करा आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण जर तुम्ही व्हिडिओला स्किप केला तर तुम्हाला IUPAC नेम समजणार नाही। व्हिडिओ सुरुवात करू। हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण IUPAC नेम पाहणार आहोत। चला तर मी हेडिंग टाकतो IUPAC नेमिंग। IUPAC नेमिंग IUPAC नेमिंग हे IUPAC नेमिंग खूप इम्पॉर्टंट आहे इयत्ता 11वी आणि इयत्ता 12वीसाठी। तर IUPAC नेमिंगसाठी सगळ्यात आधी रोल करून कार्बन शी या चिन्हाने दर्शवतात। तर कार्बनचा ह्या कार्बनला ची व्हॅलेन्सी आहे 4, कार्बनची व्हॅलेन्सी आहे 4। ते आपण 10वी आणि 11वीला शिकलो, कारण कार्बनची व्हॅलेन्सी आहे 4 संयोज्या। तर समजा असा तुमच्यापाशी एक कार्बन आहे, आता कार्बनची व्हॅलेन्सी किती आहे। कार्बनचा लेक्चर आहे टेट्राहायड्रिक नेचर, कार्बनचा नेचर आहे टेट्राहायड्रिक नेचर। टेट्रा म्हणजे 4 म्हणजे 4 आणि हायड्रेट म्हणजे हायड्रोजन। तर टेट्राहायड्रिक नेचर, टेट्रा म्हणजे 4 आणि हायड्रेट म्हणजे H म्हणजे हायड्रोजन। आपण इथे आता या कार्बनला आपण 4 दर्शवू शकतो, हायड्रोजन 4 हायड्रोजन असे 4 हायड्रोजन दर्शवू शकतो। असं एक असेल आधी परीक्षेमध्ये दिलेलं असं नाही, इथं क्लोरीन किंवा ब्रोमीन असं असं क्लोरीन ब्रोमीन लिहिलेलं असलं तर ठीक आहे। जर नाही लिहिलं तर आपल्याला डोळे झाकून इथं हायड्रोजन लिहून टाकायचे कुठे। इथं समजा इथं ब्रोमीन इथं काहीच नसेल तर आपल्याला डोळे झाकून इथं हायड्रोजन लिहून टाकायचे। तर आता आपण हे एवढं पाहिलं समजासाठी कार्बनचं नेचर हे। आता IUPAC नेमिंगसाठी काही रूट वर्ड्स लागणार आहेत। IUPAC नेमिंगसाठी काही रूट वर्ड्स ते आपण पाहणार आहोत लगेच। तर IUPAC नेमिंगसाठी काही रूट वर्ड्स पाहणार आहोत आपण। समजा तुम्हाला असं एका कार्बनची चेन दिसली त्याला आपण मिथ म्हणू शकतो। एका कार्बनची चेन दिसली त्याला आपण मिथ म्हणू शकतो। अशी 2 कार्बनची चेन दिसली त्याला आपण इथ म्हणू शकतो। एक कार्बनची चेन दिसली अशी त्याला आपण मिथ म्हणू शकतो। 2 कार्बनची चेन दिसली त्याला आपण इथ म्हणू शकतो। अशी 3 कार्बनची चेन दिसली, 3 कार्बनची चेन त्याला आपण प्रोप म्हणू शकतो, प्रोप। आणि 4 कार्बनची चेन दिसली अशी 3 4 त्याला आपण ब्यूट म्हणू शकतो। 5 कार्बनची चेन दिसली त्याला आपण पेंट म्हणू शकतो। 6 कार्बनची चेन दिसली त्याला आपण हेक्स म्हणू शकतो। इथपर्यंत कळलं तुम्हाला। 6 कार्बनची चेन दिसली तर मग आपण त्याला हेक्स म्हणू शकतो। आणि 7 कार्बनची चेन दिसली, 7 कार्बनची त्याला आपण हेप्ट म्हणू शकतो। 8 कार्बनची चेन दिसली, 8 कार्बनची त्याला आपण ऑक्ट म्हणू शकतो। 9 कार्बनची चेन दिसली त्याला आपण नॉन म्हणू शकतो। बस 9 पासून ध्यानात ठेवायचं इथं, हे 9 पासून रूट वर्ड्स ध्यानात ठेवायचं इथं। लवकर याची नोट करून घ्या किंवा स्क्रीनशॉट मारायचा। आपण लगेच या रूट वर्डनुसार IUPAC नेमिंग करणार आहोत। चला तुम्ही रूट वर्ड्स बाजूला लिहून घेतले असेल ती तुमच्या समोर राहू द्या। त्या रूटनुसार आपण
हे करणार आहोत. रूटनुसार आपण आता आयपीएससी नेम करणार आहोत. समजा तुमच्यापाशी अशी 2 कार्बनची चेन असली, 2 कार्बनची चेन, अशी 2 कार्बनची चेन असली तर आपण हे 2 कार्बनची चेन असली त्याला काय म्हणतो आपण, तुम्ही बाजूला नोट करून घेतलं असेल. 2 कार्बनची चेन असली त्याला आपण इथ म्हणू शकतो. आणि इथं पाहता हे जर कोणत्याही नोट करून घ्या, एवढं नोट, जर कोणत्याही कार्बनच्या मध्ये सिंगल बॉन्ड असेल, असा सिंगल बॉन्ड, तर त्याला AN लावतात. कोणत्याही कार्बनच्या चेनच्या मधात असं डबल बॉन्ड असला तर त्याला EN लावतात. आणि कोणत्याही कार्बनच्या चेनच्या मध्ये असं ट्रिपल बॉन्ड असला तर त्याला YN म्हणतात, लिहितात. हे सुद्धा नोट करून घ्या तुम्ही. तर रूट वर्ड्स आणि हे सुद्धा नोट करून घ्या. नोट. आता इथं सिंगल बॉन्ड आहे म्हणून आपण काय लावू शकतो होतं, हे तशाला तसं इथं सिंगल बॉन्ड आपण त्याला काय लावू शकतो होतं, याच्या मधात AN. तर याचं नाव झालं इथेन. याचं नाव झालं इथेन. समजा तुमच्यापाशी असा एक बॉन्ड असेल, असा कार्बन डबल बॉन्ड कार्बन, 2 कार्बन आले त्याला आपण काय म्हणू शकतो, इथ. आपण मागे लिहून घेतलं आहे. कार्बनच्या चेनच्या मध्ये डबल बॉन्ड असला त्याला आपण काय लिहू शकतो, ENE. तर झालं याचं नाव इथ, ENE. याचं नाव झालं. समजा आता तुम्ही असं एक असलं कार्बन ट्रिपल बॉन्ड, हे समजण्यासाठी तुम्हाला विसरण्यासाठी, कार्बन ट्रिपल बॉन्ड, कार्बन ट्रिपल बॉन्ड. तर 3 कार्बन, समजा 2 कार्बन त्याला काय इथ, ट्रिपल बॉन्ड त्याला काय YN. बस याचं हे झालं नाव. आता आपण रूट सोर्स आणि हे लिहून घेतलं असेल तुम्ही, हे तुम्ही ध्यानात ठेवा. सिंगल बॉन्ड आलं त्याला ANE, डबल बॉन्ड आलं त्याला ENE, ट्रिपल बॉन्ड आलं त्याला YN. तर ओके, लवकर लिहून घ्या. हां, आता थोडं वेगळं पाहतो त्या उदाहरणापेक्षा. आता आपल्याला असं उदाहरण आहे, CS3 CS2 CS3, याचा आपण आता आपल्याला IUPAC नेम काढायचा आहे. आता हे असं जर बॉन्ड दिसेल तुम्हाला, कारण आधी याची नंबरिंग करता आली पाहिजे. तुम्हाला आधी याची नंबरिंग करता आली पाहिजे. कार्बन मोपायचे किती येतं आपण कोणी पण मोपू शकतो, काय नाही. समजा इकडून मोपले 1 कार्बन, 2 कार्बन, 3. तर 3 कार्बन आले त्याला आपण काय लिहू शकतो, तुम्ही बाजूला नोट करून घेतलं असेल. 3 कार्बन आले त्याला आपण प्रोप म्हणू शकतो, प्रोप. 3 कार्बन आले त्याला आपण प्रोप म्हणू शकतो, प्रोप. आणि कार्बनच्या चेनच्या मदत काय सिंगल बॉन्ड, कार्बनच्या चेनच्या मदत काय सिंगल बॉन्ड, म्हणून आपण AN लावू शकतो. तर याचं नाव झालं प्रोपेन. असेच उदाहरण खूप काय देणार आहे. समजा तुमच्यापाशी असं एक उदाहरण असेल, CS3 सिंगल बॉन्ड, CS3 CH सिंगल बॉन्ड CH, डबल बॉन्ड CH, डबल बॉन्ड CH, आणि हे इकडं तुम्हाला CS3 असं तुमच्यापाशी आहे. याला मी टाकतो मोडून वर्षाला, असे तुमचं समजण्यासाठी. याला मी टाकतो मोडून. आता पहा, असं तुमच्यापाशी उदाहरण आहे. CS3 सिंगल बॉन्ड CH, डबल बॉन्ड CH, आणि तुम्हाला CS3. आता पहा इकडं, आता दुसऱ्या याच्यामध्ये फक्त सिंगल बॉन्ड होतं पहिल्या उदाहरणामध्ये, पण इथं काय आले डबल बॉन्ड आले. डबल बॉन्ड काय कोणते तुम्हाला नंबरिंग करावं लागतं. डबल बॉन्डला काय पाहिजे, कमीत कमी नंबर पाहिजे. डबल बॉन्डला ट्रिपल बॉन्डला कोणतेही असू दे, डबल बॉन्ड आणि ट्रिपल बॉन्डला कमीत कमी नंबर पाहिजे. म्हणजे आपण इकडून देऊ शकतो. थांबा, 1 2 3 आणि 4 इकडून देऊ शकतो. 1 2 3 4. पाहत इकडून मोपल्यावर डबल बॉन्डला किती येतो, 3 येतो, 2 किंवा 3 येतो. इकडून मोपला किती येतो, 2 किंवा 3 येतो. म्हणजे सेमच आहे. म्हणजे आपण कुठून हे करू शकता, आपण कुठून मोजू शकतो. तर याचा IUPAC काय, किती कार्बन आहेत, 4 कार्बन आलं तर काय येते ब्यूट, 4 कार्बन आलं तर ब्यूट येते. आणि डबल बॉन्ड आहे का सिंगल बॉन्ड आहे का डबल बॉन्ड आहे, डबल बॉन्ड आहे. पण कोणत्या संख्येमध्ये, 3 मध्ये का 2 मध्ये. मी काय सांगलं, कमीत कमी नंबर आले पाहिजे. म्हणजे 3च्या आधी 2 येतो, म्हणजे 2 डबल बॉन्डला EN येतो. याचं नाव झालं ब्यूट 2ENE, ब्यूट 2ENE असं म्हणू शकतो. त्याला ट्यूल्याची गरज नाही, ब्यूट ENE. तर ब्यूटेन CS3. मी काय सांगलं, डबल बॉन्डला कमीत कमी नंबर आली पाहिजे. इकडून सेम येतात, इकडून सेम येतात. मग इथं 2 किंवा 3च्या मध्ये डबल बॉन्ड येतो. मी काय सांगलं, डबल बॉन्डला ट्रिपल बॉन्डला कमीत कमी नंबर आले पाहिजे, म्हणजे 2. असं झालं. 4 कार्बन आले त्याला ब्यूट लिहिला आपण, आणि 2 हे डबल बॉन्ड 2 नंबरला येतो म्हणून. आणि डबल बॉन्ड जर आलं ENE, एवढंच लक्ष. तर घ्या लोक स्क्रीनशॉट मारून.
तर पाहता तुमच्यापाशी असं एक उदाहरण आहे, CS3 सिंगल बॉन्ड CS2 सिंगल बॉन्ड CS डबल बॉन्ड CS3. आता नंबरिंग कोटिंग करतो सिंगल बॉन्ड का डबल बॉन्ड. आता मी काय सांगले, डबल बॉन्डला कमीत कमी नंबर आला पाहिजे, डबल बॉन्डला कमीत कमी नंबर आला पाहिजे. आता विकून केली मी 1 2 3 4 एकूण एक केली 1 2 3 4 4 कार्बन आले तर समष्टीशम. आता पहा डबल बॉन्डला कमीत कमी नंबर आले पाहिजे. एकूण मोफल्यात किती आले 3 किंवा 4 आणि एकूण मोफल्यात किती आले 1 किंवा 2, म्हणजे कमीत कमी वरून नंबर येत नाही, म्हणजे हे आपलं रॉंग आहे, हे आपलं रॉंग आणि हे आपलं राईट आहे, हे आपलं राईट आहे. म्हणजे आपण एकूण सुरुवात केली सगळ्यात आधी 4 कार्बन त्याला काय लिहायचं आपण 4 कार्बन त्याला आपण लिहायचं ब्यूट ब्यूट आणि डबल बॉन्ड आहे कार्बन चेनमध्ये. आता 1 मध्ये का 2 मध्ये मी काय सांगलं कमीत कमी नंबर आले पाहिजे, आपण 1 धरू शकतो ब्यूट आणि डबल बॉन्ड म्हणून EN. तर याचं नाव झालं ब्यूट 1 EN, याचं नाव झालं ब्यूट 1 EN. आता हे पाहिलं, आता थोडं अलगसं पाहतो याचं थोडं अलगसं, तर लवकर लवकर लिहून घ्या, थोडं अलगसं पाहतो आपण याच्यात. तर चला मित्रांनो, आपलं दुसरं एक उदाहरण आहे CS3 CH CS2 आणि CS3 सगळीकडे सिंगल बॉन्ड डबल बॉन्ड नाही येतं. समजा सगळ्यात आपण कार्बन चेन आपली हे केली, मोजली आपण कार्बन चेन हे केली. पण इथं आपलं CS3 खाली काय लटकाली CS3 हे जे खाली लटकत आहे ना याला काय म्हणतात सबस्टिट्यूएंट, याला म्हणतात सबस्टिट्यूएंट सबस्टिट्यूएंट याला म्हणतात सबस्टिट्यूएंट. हे सबस्टिट्यूएंट आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला पाठवलं, कोणी मग आपल्या व्हॉट्सअप ग्रुप नाहीत जे नवीन आहे त्याला मी तर लिहून देतो. तर सबस्टिट्यूएंट कसे अशा प्रकारचे असतात, सबस्टिट्यूएंट अशा प्रकारचे असतात, सबस्टिट्यूएंट अशा प्रकारचं. थांबा हे उदाहरण समजून सांगतो आणि तुम्हाला मी सबस्टिट्यूएंट लिहून देतो. सबस्टिट्यूएंट तर CS3 आलं CS3 याला मिथाईल म्हणतात. C2S5 आलं सबस्टिट्यूएंट C2S5 आलं याला इथाईल म्हणतात. आता हे का पहिले उदाहरणामध्ये काय आलं आपलं CS3 म्हणजे ते आपलं मिथाईल होतं थोडंसं. पण Cl आलं याला क्लोरो म्हणतात. Br आलं तर याला ब्रोमो म्हणतात, Br आलं ब्रोमो म्हणतात. I आलं तर याला आयडो म्हणतात, I आलं तर याला आयडो म्हणतात. इकडं पहा NO2 आलं तर याला नायट्रो म्हणतात, याला नायट्रो. तर फ्लोरो आलं तर F आलं तर याला फ्लोरो म्हणतात, FLORO याला फ्लोरो म्हणतात. हे सबस्टिट्यूएंट तुम्ही लवकर लिहून घ्या. CS3 मिथाईल, C2S5 इथाईल, Cl क्लोरो, Br ब्रोमो, I आयडो, NO2 नायट्रो आणि FLO फ्लोरो. एवढे सबस्टिट्यूएंट तुम्ही लिहून घ्या. FLORO फ्लोरो येतो नाही यू येते फ्लोरो. तर एवढं तुम्ही लिहून घ्या. आता मी काय सांगलो तुम्हाला, असं पहिलं उदाहरण होतं आपलं, हे उदाहरण होतं आपलं CS3 CH सिंगल बॉन्ड CS2 सिंगल बॉन्ड CS3 आणि CS3 याला मी नोट सांगलं तुम्हाला सबस्टिट्यूएंट म्हणतात. त्याला सबस्टिट्यूएंट मी लिहून दिलं तुम्हाला. आता याला मिथाईल म्हणतात, सबस्टिट्यूएंट तुम्ही पाठ करा, याला मिथाईल म्हणतात, याला मिथाईल म्हणतात. आता सगळ्यात आपण कार्बन मोबाईल सांगा किती येतं कार्बन 1 2 3 4 डबल बॉन्ड कुठं नाही, म्हणजे आपण कोणी मोपू शकतो 1 2 3 4 आले. याला मोपायचं नाही, हे कार्बन चेन सिलेक्ट करायची आधी. ही कार्बन चेनवाली असली फक्त कार्बन चेनला सिलेक्ट करतात, दुसरीकडे सिलेक्ट करत नाहीत. म्हणजे CS3 काय सबस्टिट्यूएंट आहे, CS3 सबस्टिट्यूएंट आहे मिथाईल. तर याला मोपायची करत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जे सबस्टिट्यूएंटचं नाव असते काय ते IUPAC नेमच्या समोर लिहायचं. जे सबस्टिट्यूएंटचं नाव असते काय ते IUPACच्या समोर लिहायचं. आता पहा मी सांगतो बरोबर तुम्हाला. 4 कार्बन आले म्हणजे काय येते आपलं, 4 कार्बन आले म्हणजे ब्यूट. कार्बन चेनमध्ये कोण सिंगल डबल बॉन्ड आहे का नाही, सिंगल बॉन्ड आले काय येते AN, मग याचं नाव झालं ब्यूटेन. पण हे मिथाईल कोणतं सांगतं, हे मिथाईल किती नंबरला आहे CS3 2 नंबरला आहे, म्हणून आपण काय लिहायचं 2 मिथाईल. तर याचं नाव झालं. तर आपण असं लिहू शकतो, थांब एक मिनटं, 2 मिथाईल ब्यूटेन असं लिहू शकतो आपण. 2 मिथाईल ब्यूटेन
हे कोणत्या कवा सांगा जे सबस्टिट्यूट असते काय ते आयपीसी नेमच्या पुढे लिहायचं, कवा समोर लिहायचं, समोर आयपीसी नेम समोर लिहायचं. आता 2 नंबरला मग हे 2 नंबरला आपण 2 नंबर लिहिलं तर याचं नाव आहे मिथाईल, 2 मिथाईल, 4 कार्बन म्हणून ब्यूट आणि सिंगल बॉन्ड म्हणून म्हणजे त्याचं नाव काय झालं 2 मिथाईल ब्यूटेन. असं काही उदाहरण पाहणार आपण, लवकर नोट करून घ्या. आता पहा इकडं, आता असं एक उदाहरण आहे CH3 सिंगल बॉन्ड CH डबल बॉन्ड CH2 आणि याला आपलं सबस्टिट्यूट आहे इथं CH3, असा सबस्टिट्यूट याला CH3, असं एक उदाहरण आहे. आता नंबरिंग कुठून करायचं मी काय सांगलं, डबल बॉन्डला कमीत कमी नंबर आले पाहिजे, डबल बॉन्डला कमीत कमी नंबर पाहिजे. इकडून नंबर मोडला जास्त येतो म्हणजे इकडून मग सुरू करतो म्हणजे किती झाले 1 2 3 4. आता हे लिहिलं. आता हे जे मिथाईल आहे तुम्हाला सांगलं आयपीसी नेमच्या समोर लिहायचं, हे जे मिथाईल आहे आयपीसी नेमच्या समोर लिहायचं. म्हणजे मिथाईल किती नंबरला आहे आपण आधी लिहितो मग 3 मिथाईल डबल बॉन्ड किती नंबरला आहे 3 मिथाईल, हे डबल बॉन्ड किती नंबरला आहे 1 आणि हे म्हणजे 1 डबल बॉन्ड 1 नंबर 2 किंवा 1 म्हणजे आपण 1 धरू शकतो, कमीत कमी नंबर मोफत आपल्याला 1 आणि डबल बॉन्ड आलं काय येते ENE. तर याचं नाव काय झालं 3 मिथाईल, सॉरी आता आपली एका 3 मिथाईल झाला की आपण 4 कार्बन त्याला आपण ब्यूट म्हणू शकतो, 4 कार्बन त्याला आपण ब्यूट म्हणू शकतो आणि मग 1 ENE असं. तर याचं नाव झालं हे 3 मिथाईल ब्यूट ENE 1 ENE. अशा प्रकारचे आपण हे सगळे सबस्टिट्यूटचे. आता थोडं हे दुसरं एक उदाहरण पाहू आम्हाला. आता पहा मित्रांनो, असं एक उदाहरण आहे आपलं CH3 CH आणि CH3 आणि खाली 2 सबस्टिट्यूट दिले क्लोरो आणि ब्रोमो. आता आपण 2 सबस्टिट्यूटला काय करायचं इथं असे आपण म्हणलो होतं आधी सबस्टिट्यूटला कम से कम नंबर म्हणजे कमीत कमी नंबर आले पाहिजे आणि डबल बॉन्डला बी कमीत कमी नंबर आले पाहिजे. आता असे जर 2 आले इथं सबस्टिट्यूट तर याला अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार सोडायचं आयपीसी नेम. तर याला अल्फाबेटिकल आयपीसीनुसार सोडायचं. सगळ्यात अगोदर याची कार्बनची सिलेक्ट म्हणजे आयपीसी नेम सुरुवात करतो, कुठून करतो इथून करतो म्हणजे सबस्टिट्यूटला कमीत कमी नंबर आले पाहिजे म्हणजे इथून करतो 1 2 3 4 कार्बन जर काय येते ब्यूट. पण आधी आयपीसी नेमच्या समोर आधी हे सबस्टिट्यूटची नाव द्यायचे आधी इकडं आज मग आधी. आता अल्फाबेटिकलनुसार कसं करायचं, आधी C येते की B येते BCDमध्ये B येते म्हणून आधी लिहायचं मग 2 ब्रोमो मग C येते म्हणून मग लिहायचं 3 क्लोरो 4 कार्बन त्याला काय येते ब्यूट, 4 कार्बन त्याला येते ब्यूट सिंगल बॉन्ड ANE. तर याचं नाव झालं खरं 2 ब्रोमो 3 क्लोरो ब्यूट सिंगल बॉन्ड ANE असं. मग याचं नाव काय होते 2 ब्रोमो 3 क्लोरो ब्यूट ANE. समजलं की नाही. आता असं 2 सबस्टिट्यूट झाले तर आपण अल्फाबेटिकलनुसार सोडू शकतो. म्हणजे आता Cच्या आधी काय येते B येते, आपण सुरुवात B लिहिलं मग 2 ब्रोमो 3 क्लोरो 4 कार्बन ब्यूट आणि सिंगल बॉन्ड येऊन ANE. तर असं आपण अल्फाबेटिकलनुसार सोडू शकतो. आता दुसरं काय फंक्शनल ग्रुप, ते थोडं सगळ्याचं बॉस आहे फंक्शनल ग्रुप. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं आयपीसी नेमचे बेसिक आणि कार्बनचे आयपीसी नेम शिकवत आहेत आणि फंक्शनल ग्रुपचा आयपीसी आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार स्पेशल फंक्शनल ग्रुपसाठी आणि बेंझिन या स्ट्रक्चरची आयपीसी नेमसाठी. पुढचा व्हिडिओ येणार आपला फंक्शनल ग्रुप आणि बेंझिन या आयपीसी नेमसाठी. पुढच्या व्हिडिओसाठी आताच माझं चॅनल सबस्क्राईब करा.